जय गुरुदेव। बालपण नुसता हा शब्द ऐकला की मन हरवून जातं त्या बालपणामध्ये, आनंदाचे तरंग निर्माण होतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि चेहऱ्यावरती आपोआपच हास्य फुलतं आणि डोळ्यामध्ये ते दिवस आपोआपच आठवायला लागतात, दिसायला लागतात। जवळ काहीच नव्हतं पण भरभरून आनंद होता। आज मोठं झालो, जवळ खूप काही आहे पण त्या आनंदाला मुकलो। मोठं होण्याची खूप मोठी किंमत आपण चुकवलेली आहे, ते म्हणजे आपलं बालपण आपण गमावलेलं आहे। डोळ्यासमोर आणा ते बालपण। चपलीची गरज नाही, गाडीची सायकलीची गरज नाही, बस अनवाणी पायाने चक्का खेळत खेळत कितीतरी किलोमीटर धावायचो। ती धप्पाकोटी, लिंगोरच्या खेळणं, लंगडी, शिवनसाई, पळापळी, कोपरा पाणी, विट्टी दांडू, गोट्या खेळणं, त्या गोट्या लपवून ठेवणं कारण दिसल्या तर बाबांचा मार ठरलेला। अगदी फुटलेल्या काचा, त्याच्या काच कांगड्या खेळणं किंवा काड्या पेटीचे छापे जमवणं आणि एक छापा मिळाल्याच्या नंतर जणू काही स्वर्ग सुख मिळालं इतका आनंद होणं आणि अभिमानाने माझ्याकडे एवढे एवढे छापे आहेत असं दाखवून, तो नवा व्यापार, ते कॅरम, आणि काहीच नसलं तर आनंदाने मस्त ओट्यावरती बसून गप्पा मारणं। ना टीव्ही, ना रेडिओ, ना फोन, ना मोबाईल, पण एक गोष्ट मात्र होती, आनंद, आनंद आणि फक्त भरभरून वाहणारा निखळ आनंद। आज सगळं आहे आपल्याकडे, पण सगळं असून सुद्धा चेहरे गंभीर आहेत। पुन्हा ते बालपण तर येणार नाही। आपण जरी कितीही वेळेला बोललो की बालपणीचा काळ सुखाचा, तरी आता तुम्ही तर मोठे झालात, आपण मोठे झालो, पण या शरीराच्या मोठ्या होण्यामध्ये, या वय वाढण्याच्या सोबत ज्याला त्याच्यातलं लहान बाळ टिकवता आलं, जपता आलं लहानपण, बस त्याने याच आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत आनंद मिळवला हे मी माझ्या अनुभवातून सांगतोय। या ज्ञानयोगाने, या ज्ञानयोग ध्यान शिबिराने मला काय दिलं असं जर कोणी मला विचारलं तर मी एकच सांगेल, माझं बालपण। कारणाशिवाय आनंदी राहण्याची कला, भरभरून सगळ्यांनाच आपलं समजून प्रत्येकावर प्रेम करण्याची एक सहज, सुंदर, सोपी विचारशैली, जीवनशैली, काही असो किंवा नसो त्यात आनंद राहा, आनंद मानणं, आनंदी राहणं, नुसतंच आयुष्यात काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, ध्येय पाहिजे, हे कमवा, ते कमवा, ते कमवा, याच्या मागे न लागता बस मला जगायचं शिकवलं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप येतात। किती दिवस झाले हो तुम्ही हसले, रडले, नाचले, गायले, खेळले, नाही तुम्ही आता मोठे झालात, मोठे। खरं सांगू, जीवन विचार करण्यासाठी नाही हो, जी विचारच करत राहतात कसं जगावं, आनंदात कसं राहावं, सकारात्मक विचार कसा करावा। अरे याचा अर्थच आहे की तुम्ही सकारात्मक विचार सध्याला करत नाहीये, तुम्हाला त्याची गरज आहे, तुम्ही आनंदात नाहीये। मला सांगा, पोटभर जेवलेल्या माणसाला भुकेचा विचार करण्याची गरज आहे? पाणी पिऊन तृप्त झालेल्या माणसाला पाण्याचा विचार करण्याची गरज आहे? तुम्ही विचार करतायत याचा अर्थच आहे की तुम्ही सध्याला तसे नाही आहेत। माझ्या आयुष्यात मी तर, मला असं वाटतं की मी जगातला सगळ्यात सुखी व्यक्ती, ना मला बालपणीचे विचार येतात, का विचार येतील, मी लहानपण अनुभवतोय, ना मला आनंद हवा, का हवाय आनंद, कारण मी आनंदीच आहे, ना मला आरोग्य मिळवायचंय, का बरं, मी आरोग्य संपन्न जीवन जगतोय,
ना मी समाधानाच्या शांततेच्या शोधात आहे, कारण मी 100% समाधानीच आहे आणि माझं मन शांतच आहे. हे माझं आजचं बोलणं सुद्धा ती शांतता, ते समाधान, तो आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवणं याच्यासाठीच माझे शब्द आहेत. फक्त आनंद. जास्त विचार करू नका. विचार करणारे लोक कुठेच पोहोचत नाही. फक्त विचार, विचार आणि फक्त विचार. जीवन विचार करण्यासाठी नाहीये, जीवन जगण्यासाठी आहे. कसं जगू हा विचार केल्यापेक्षा जगायला सुरुवात करा. आणि याच्यासाठी 4-5 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. काय? हसणं, रडणं, नाचणं, गाणं, खेळणं, हेच तर लहानपण होतं ना. छोट्या छोट्या गोष्टींवरती हसायचो. आता जर हसायला लागलो तर म्हणतात मोठं झालो. आई बाप लहान लेकराला हसू देत नाही. काय हसतो रे फिदी फिदी, पुढच्या वर्षी 10वी आहे. झालं, तुम्ही त्याचं बालपण मारून टाकलं. का बरं? 10वी 12वी BSc किंवा BCom किंवा MBBS करताना हसू शकत नाही. पण अशा माणसाला तुम्ही पागल म्हणता. ती वेड्यासारखं हसतंय. मग शहाण्यासारखं दवाखान्यात ऍडमिट होणे, ICU मध्ये ऍडमिट व्हायचं, हे तुमचं शहाणपण जोपर्यंत तुम्ही काढून टाकत नाही आणि लहानपण जोपर्यंत अनुभवत नाही आणि लहानपणासारखं पागलपणा तुम्ही करत नाही ना, तोपर्यंत आरोग्य आणि आनंद परत मिळणार नाही हो. अरे म्हणू द्या ना लोकांना पागल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे पागल ज्यांना ज्यांना तुम्ही म्हणतात ना, या पागल लोकांनीच इतिहास घडवलेला आहे. शहाणे माणसं अभ्यासात या पागल लोकांचा इतिहास वाचतात, अभ्यास करतात आणि त्याच्यावर परीक्षा देतात. एडिसनला पागल म्हटलं होत लोकांनी, आइन्स्टाईनला पागल समजायचे लोक. ज्या ज्या महापुरुषांनी त्यांच्या कार्याची सुरुवात केली ना, त्यांच्यात एक जोश होता, पागलपणा होता. त्यांनी विचार नाही केला हे कसं करू, याचा प्लॅन नाही केला, बस सुरुवात केली आणि जगत गेले. तुमच्या आयुष्यात काय असं? त्या 4 भिंतीच्या आड राहणं, 10-5 ड्युटी, थकून भागून घरी यायचं आणि सॅटर्डे संडेला आयुष्य एन्जॉय करायचं. म्हणजे काय? दारू ढोसायची आणि तेच फोटो क्लिक करून, सेल्फी क्लिक करून, त्याच्यातले लाईक किती येतात फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती, याच्यावरती तुमचा आनंद अवलंबून आहे. बघा एकदा, हे बघा, पैसे कमवणं हा एक वेगळा भाग आहे, ते आपोआप होऊ द्या, पण तुमच्यातलं लहान बाळ जपाना. मग ते कसं करायचं? अरे त्याच्यासाठीच आपलं ज्ञानयोग ध्यान शिबिर आहे. ते कसं करायचा प्रश्नच नाही. इथं आले की तुम्ही लहान होतात, इथं आले की स्वतःच्या वयाला विसरतात, इथं आले की मी पण आपोआप सुटतो. आणि जीवनाचा नियमच आहे, जीवन त्यांना कळले हो ज्यांचे मी पण गळले हो. मीपणाच्या चष्म्यातून बघा, तुम्हाला सगळीकडे दुःखच दिसेल, त्रासच दिसेल. आणि मीपणा संपला, मीपणाचा चष्मा काढला की त्याच घरात, त्याच वस्तू, त्याच ठिकाणी, त्याच लोकांसोबत, त्याच घटनेत तुम्हाला मजा येईल, आनंद होईल. हे सांगण्याच्या गोष्टी नाहीये, हे अनुभवण्याच्या गोष्टी. हसा, खेळा, रडा, नाचा, गा, आनंदी राहा. ज्यावेळेस ते एकत्र साधक येतात, लाखो साधक आपल्या चैतन्यवनात आलेले आहेत आणि अगोदरचे त्यांचे रिपोर्ट आणि नंतरचे रिपोर्ट ते बघतात, ट्रिमेंडस चेंज. त्यांच्या दुःखातून ते मुक्त होतात. अगदी ज्यांना जिने चढायचं नाही सांगितलं, ते जिने चढायला काय डोंगर चढतात माझ्यासोबत. त्यांचं डायबिटीस, त्यांचं ब्लड प्रेशर नॉर्मल होतं. आणि मग लोक मला विचारतात की कुठली ट्रीटमेंट आहे. मी सांगतो ट्रीटमेंट वगैरे काही नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीने स्वतःला ट्रीट करतात ना, त्याच्यामुळे तुमचं ते मेंटल झालेलं आहे. इथं ट्रीटमेंट काहीच नाहीये. मग इथं बस एकच गोष्ट आहे. काय? इथं छोट्या छोट्या गोष्टी, अगदी लहानपण. आता वारा आला बघा. काही लोकांसाठी तो हवा आहे फक्त, बस मी तो वारा अनुभवतोय. झाडांचे पानं डोलत आहेत, मी त्याच्यासोबत डोलतोय.
पक्षांचा आवाज आहे, मी त्यांच्यासोबत बोलतोय. हे संपूर्ण निसर्गात मी विसरून जातो. इथले वेगवेगळे खेळ घेतात, त्या खेळामध्ये लोक लहान होऊन जातात. स्वतःशी संवाद होतो, ध्यान, प्राणायाम, आनंद, या मातीशी बोलता येतं, या दगडांशी बोलता येतं, या हवेशी बोलता येतं, या आकाशाखाली राहून सुद्धा विनाकारण नाचून आनंद घेता येतो. बघा, मी बोलायला लागलो ना, ही हवा सुद्धा सुटली, ती सुद्धा माझ्यासोबत डोलते, मी तिच्यासोबत डोलतो. खरंच सांगतो, तुम्ही केला ना, ट्राय केला ना, तुम्ही कितीतरी वर्षापासून गोळ्या घेतायत ना, काही काही करण्याची गरज नाही हो. दुःख आहे, दुःख आहे, दुःख आहे. अरे शिबिरात आल्याच्या नंतर आनंद इतका भरभरून होतो की मग त्या क्षणाला जाणवतं, कळतं, अनुभवता येतं की जर तुम्हाला तुमच्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल ना, एकच गोष्ट करा, दुसऱ्यांचं दुःख दूर करा, आपोआप तुमचं दुःख कमी होतं. हा दुःख कमी करण्याचा नियम. तुम्हाला आनंद हवा आहे ना, असं जगा, असं बोला, असं राहा, असं वागा की इतरांच्या चेहऱ्यावरती हास्य फुललं पाहिजे, इतरांना आनंद द्या, तुमचा आनंद वाढतो. कधी केलं हे तुम्ही सांगा. असंच जायचंय तुम्हाला तुमच्या त्या 10 ते 5 ड्युटी आणि बस त्या ठराविक साचेबद्ध जीवनात. याच ठराविक साचेबद्ध जीवनामध्ये स्वर्ग फुलवता येतो, आनंद फुलवता येतो. एक ज्या गोष्टी इतरांसाठी अशक्य वाटतात अशा सुंदर सुंदर गोष्टी, खूप मोठ्या नाही, छोट्या छोट्या, या सगळ्या करता येतात. कारण शिबिरात आल्याच्या नंतर तुम्ही जगाला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, मीपणा सोडला की तुम्ही बदलून जातात. तुम्ही जसे होतात ना बालपणी, बस तसे व्हायला लागतात, तसे होऊ लागतात. कितीतरी वेळेला आपल्याला हसायला येतं, आपण हसत नाही. का बरं? मी रडावं असं वाटतं विनाकारण, रडत नाही. खेळावं असं वाटतं लहान पोरांसोबत की क्रिकेट खेळू, विट्टीदांड खेळू, पण मी गाव असं वाटतं. मी तर नेहमी लोकांना सांगतो की चल 4 लोक एकत्र आले किंवा शिबिरामध्ये, चल कोण म्हणतं गाणं? निम्मे लोक नाही, आम्हाला येत नाही. खरंच येत नाही, बाथरूम मध्ये सगळे लोक गात असतात, पण मनात भीती नाही, माझा आवाज चांगला नाही माऊलीजी. अरे तुला तुझ्या आवाजाशी घेणं देणं काय, तू फक्त गा. आवाज चांगला नसेल तर काय सहन करायचं, ते ऐकणारे लोक सहन करतील ना, तर जातील उठून, तू तुझं गा ना. पण प्रत्येक ठिकाणी लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, का बरं? हा मीपणा, मोठेपणा. म्हणजे लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून तुम्ही जगणार आहेत का? ज्या क्षणाला तुम्ही फक्त जगतात, लोकांच्या बोलण्याचा किंवा लोकांच्या प्रतिक्रियेचा विचार तुमच्या मनात येत नाही, त्या क्षणाला, त्या क्षणाला तुमचं खरं जगणं सुरू होत. आणि हे तुमच्या तिथे शक्य नाही. या सहपरिवार आपल्या चैतन्यवनात या, छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घेण्यासाठी, प्रत्येक गोष्ट कारणासाठी. मौली शिबिर केल्याच्या नंतर प्राणायाम, प्राणायाम सुद्धा आता करतोय आपण, रोग दूर होतील का? म्हणजे प्राणायाम रोग दूर करण्यासाठी फक्त. मौली तुम्ही ज्या पद्धतीने आहार सांगितला ना, त्या पद्धतीने मी आहार घेऊ, पण डायबिटीस कमी होईल. का बरं? तो इतका छान सात्विक आहार, फक्त रोग दूर कमी करण्यासाठी, रोग कमी करण्यासाठी, रोग दूर करण्यासाठी. त्या आहाराचा आनंद नाही घेऊ शकत तुम्ही. मौली आम्ही हसलो, आम्ही हास्य क्लब काढलेलं. का बरं? कारण हसलो ना माऊली की तब्येत चांगली होती. लाफ्टर इज बेस्ट मेडिसिन. का बरं? कारणाशिवाय नाही हसू शकत तुम्ही. नाही माऊली, आम्हाला कोणीतरी सांगितलं की रडलं ना की रडल्याच्या नंतर सगळं मोकळं होतं, आणि मोकळं झालं ना मग मानसिक रोग येत नाही. म्हणजे तुमचं रडणं सुद्धा, भावना व्यक्त करणं सुद्धा मानसिक रोग येऊ नये म्हणू नये, असंच लहानपणी तुम्ही जगायचे. ये नाही चलेगा भाई, डिसाइड तो आपको करना है, ठरवायचं तुम्हाला आहे. या चाकोरीबद्ध जीवन जगण्यामधून तुमच्या गोळ्या घेत तुम्हाला जगायचंय.
की चाकोरीबद्ध जीवन जगत असताना सुद्धा स्वतःतलं बालपण टिकवून हसणं खेळणं रडणं नाचणं गाणं हे सगळं करत जीवनाचा विचार न करता जीवन जगायचंय याचा चॉईस तुमचा आहे. कोणी काही म्हणत नाही. तुम्ही पायात चपला उलट्या सुलट्या घालून जात काही म्हणत नाही लोक तुम्हाला. लोकांना त्यांच्याच एवढे प्रॉब्लेम आहे की तुमच्याकडे बघण्याचं त्यांना कुठे वेळ आहे. पण तुमचं लक्ष लोकांकडे असताना मग तुम्ही दुसऱ्यांच्या चपला बघता तेव्हा ते तुमच्या चपला बघतात. समजलं का? लोकांना वेळ नाहीये. लोकांच्या बोलण्याचा एवढा विचार करतात की याला काय वाटेल त्याला काय वाटेल मला काय वाटतं याचा विचार केला का? माझं हृदय काय सांगतं माझं मन काय सांगतं याचा विचार केला? बोला ना. मी बोलता बोलता शांत होतो मौन. त्यावेळेला तुम्ही हा तरी विचार केला की जे जे हृदयातून ऐकताय जे मनातून ऐकतायत आपोआप विचार कमी झालेत. विचार शून्य अवस्था झाली. हे शब्द तुम्हाला मौनाकडे घेऊन जात आहेत. सत्संगाचा अर्थच हे की कुठलं युट्यूबरचं व्याख्यान नाहीये. हा सत्संग आहे. आणि सत्संगाचा अर्थ काय? गुरुचे शब्द ऐकताना आनंदी माणसाचे शब्द ऐकताना मित्राचे शब्द ऐकताना आपण स्वतःला विसरून स्वतःमध्ये असलेल्या शांततेला प्राप्त करणं आणि या शब्दांची साथ घेऊन निशब्द होऊन मौनाची अनुभूती घेणं बस याला म्हणतात सत्संग. अनुभवतात? बाहेरच्या सगळ्या गोष्टी विसरून जाऊन स्वतःमध्ये डुबकी मारणं म्हणजे सत्संग. विचार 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 कंटिन्यू विचार त्या विचारांच्या पलीकडे जाऊन निर्विचार होणं म्हणजे सत्संग. शब्दांच्या पलीकडे जाऊन निशब्द होणं म्हणजे सत्संग. तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी पण तरी सुद्धा माऊली आपले आहेत आणि मला तुम्ही माझेत असा या आपलेपणाचा भाव येऊन तुमचं माझं मनानी एकत्र येणं आणि ही एकत्वाची अनुभूती म्हणजे सत्संग. किती दिवस झाले असं तहान भूक ऊन वारा विसरून रानोमाळ भटकले कारणाशिवाय. फिरणं सुद्धा कशासाठी? वजन कमी करण्यासाठी. कारणाशिवाय जगावं. कारणाशिवाय आनंदी राहा. आणि कसं राहायचं? आनंदी माणसाची साथ पकडा चेहऱ्यावरती आपोआप हास्य येतं. सर्कस बघायला गेलो आणि जोकरनी ज्या वेळेला काहीतरी आपल्याला जोक सांगितला काहीतरी त्यांनी कसरती केल्या आपण आपोआप हसायला लागतो. एखादा सिनेमा बघितला त्यात दुःखाचा प्रसंग असेल आपण आपोआप रडायला लागतो. ऍक्शनचं सीन असेल तुम्ही तिथल्या जिथं असं असं करायला लागतात. का बरं? वातावरणाचा परिणाम होतो तुमच्यावरती. मग तुम्ही रोज जॉब करता रोज पूर्व शाळा कॉलेज करता रोज एखादी गृहिणी घरी तिथे दिवसभर कष्ट करत राहते तुम्ही त्याच वातावरणात राहतात. तुम्ही प्रत्येक जण स्वतःसाठी जगतात आईसाठी बापासाठी नवऱ्यासाठी घरासाठी जॉबसाठी पैशासाठी. 4 दिवस 6 दिवस तुम्ही स्वतःसाठी जगले. स्वतःचा श्वास स्वतःचा विचार स्वतःशी संवाद निसर्गाच्या सोबत राहणं निर्विचार होणं हसणं खेळणं रडणं नाचणं गाणं कधी केलं? हे शहाणपण सोडाव. माऊलीजी मी असे 4 शिबिरं केले. अरे शिबिरं केले तू जगला किती? आणि हे आपलं ज्ञानयोग ध्यान शिबिर ते जगण्यासाठी जगण्यासाठी. ते बालपण अनुभवण्यासाठी मी अनुभवतोय. चला माझं बोट पकडा आणि चला माझ्या सोबत मस्त आनंदात भरभरून जगण्यासाठी. आणि त्याची सुरुवात आत्ता करा. स्वतःशीच खुदकन हसा. हा सत्संग संपला ना एकदा आरशात बघा बघा स्वतःच्या डोळ्यात
खरच जो मुखोटा घेऊन तुम्ही जगतायत हे तुम्ही आहेत का? आणि तुम्ही कोण आहात हे तरी तुम्हाला माहिती आहे का? लोक सांगतात तू असाय हा मी असाय, तुम्ही कोण आहेत? काढा हा मुखोटा आणि तुमच्या मूळ अवस्थेला चला, त्याच्यासाठीच माऊली तुमच्या सोबत आहे, त्याच्यासाठीच आपलं ज्ञानयोग ध्यान शिबिर आहे, त्यासाठीच आपले ध्यानयोगाचे शिबिरच आहे, त्यासाठीच आपला हा चैतन्यवनाचा 10 एकरचा परिसर, त्यासाठीच आपला प्रत्येक सत्संग आहे। लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे गा देवा। शब्दांच्या पलीकडे जाऊन त्या प्रत्येक शब्दाची अनुभूती घ्या। सत्संग झाला ना आरशात बघा, खुदकन हसा, काही करू नका, एखादं छान गाणं लावा, डोलत राहा, रात्री गच्चीवरती जा। सध्याला तर आता आज रात्री जर तुम्ही बघितलं तर तुम्ही बघा, आता तुम्ही हा सत्संग केव्हा जेव्हा केव्हा बघतात, पण आज मात्र मी ज्या आज जे तुम्हाला बोलतोय, रात्री चंद्रासोबत तुम्हाला दोन चांदण्या दिसतील सुंदर, एक गुरु नावाचा ग्रह आहे आणि एक एक शनी आहे, दोघ जण खूप सुंदर दिसत। तुम्ही नंतर बघितला तरी कुठला ना कुठला ग्रह, कुठले ना कुठले तारे बघताल, ते तारे बघता बघता ये तारा वो तारा बघता बघता भूल जाओ ना आप, तारे देखते देखते खुद सितारा बन जाओ ना। खूप सहज सुंदर आणि सोपं आहे जीवन, अनुभव घ्या त्याचा। आणि या जोडल्या जा ज्ञानयोगात, खूप बोलायचंय न थकता, न कुठली स्क्रिप्ट किंवा न पाठ करता, मी कुठला सत्संग काही विचार करून बोलत नाही। मला असं वाटतं आज माझ्या लोकांशी मला बोलायचंय, मी येतो, मी शून्य होतो, मी जे जगतोय बस ते बोलायला लागतो। मला असं वाटतं की मी जगतोय ना तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे। तुमचे रोग दाखवत आहेत की तुम्ही जगत नाही आहेत, तुमचं टेन्शन दाखवत आहे की तुम्ही जगत नाही आहे, तुमचे मानसिक ताणतणाव दाखवत आहेत की तुम्ही जगत नाही, तुम्ही जगण्याचा विचार करताय। विचार करू नका, जगा भरभरून याच क्षणात, त्याची सुरुवात आत्ता करा लहान होऊन। जय गुरुदेव।